ते बी नाही ते पण नाही. कुठे गेले साहेब? कोण आहे आता? हॅलो. नाव देण्यात यावं म्हणून 20 तारखेला 1 वर्ष होईल, त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही म्हणून आम्ही परत मुख्यमंत्र्यांना देतोय प्रशासनाच्या वतीने. म्हणजे तुमच्याकडे देतोय, तुम्ही आमच्या मागण्या वर पाठवा असं निवेदन आहे. या सगळे या पुढे सर्व मागं सर. ठीक आहे. ओके. क्लोजअप घ्या. काय क्लोजअप घेतलं. घोषणा द्या की मला. लोकशाही अण्णाभाऊ साठ्यांचा विजय असो. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठ्यांचा विजय असो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला 1 वर्ष पूर्ण होईल 1 ऑगस्टला. आम्ही दिनांक 20 ऑगस्ट या दिवशी मुख्यमंत्री आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं होतं आणि सर्व पक्ष संघटना त्यामध्ये सामील झाल्या होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याची मागणी अशी होती की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव शेंद्रे ते बोगदा या रस्त्याला देण्यात यावे. त्याच्या पाठीमागं मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासामध्ये आपले अमरभाऊ सांगतीलच, पण मी शॉर्टमध्ये सांगतो. त्याचा इतिहास असा आहे, 1930 साली ज्यावेळेस साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे मुंबईला वाटेगावहून मुंबईला चालले होते, त्यावेळेस त्यांनी त्या रस्त्यावर मोलमजुरीचे काम केले आणि 11 दिवसाचे तिथं त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या तो घामानं रस्ता तयार झालेला आहे. घाम त्यांनी त्याच्यावर श्रम केलेलं आहे. त्यामुळं त्या रस्त्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं. तसंच फकीराई कादंबरी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी लिहिली आणि त्याच्यातून अख्ख्या जगातील 6 देशांनी त्या फकीरा कादंबरीचं भाषेमध्ये ट्रान्सफर केलं आणि सगळ्या 6 देशामध्ये त्याचं आता हे म्हणजे फकीरा कादंबरी ज्यांनी लिहिली ते ज्यांच्यावर फकीरा कादंबरी लिहिली त्याच फकीरांना ब्रिटिशांच्या विरोधात लढा दिला म्हणून त्याच रस्त्याला वड्याच्या झाडाला फाशी दिली गेली होती. म्हणून त्या रस्त्याला मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासामुळेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव शेंद्रे ते बोगदा या रस्त्याला द्यावं असं आमची गेले 1 वर्षापासून प्रामुख्याने मागणी आहे. परंतु जिल्हा प्रशासन आणि आपलं जे राज्य सरकार असते ते त्याच्याकडे कानाडोळा करतंय. पण मला राज्य सरकारला आणि इथल्या लोकप्रतिनिधींना सांगायचं आहे, जर तुम्ही आमच्या बापाचं नाव त्या रस्त्याला देत नसाल, जर अशा थोर महापुरुषाचं जर नाव तुम्ही त्या रस्त्याला देत नसाल आणि कुणाचं जर नाव दिलं तर आम्ही ते काय देऊ देणार नाही. पण जर दिलं नाही तर 1 वर्षभरातच मला वाटतं लोकसभा विधानसभा लागणार आहे. त्याच्यामध्ये आमचा समाज आपल्या सगळ्याला दाखवून देईल की आम्ही काय करतो आणि काय नाही ते. त्यामुळं महाराष्ट्र राज्य सरकारनं पण याची नोंद घ्यावी आणि जिल्हा प्रशासनानं पण याची नोंद घ्यावी. जर 1 ऑगस्टच्या आतमध्ये जर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव शेंद्रे ते बोगदा या रस्त्याला दिलं गेलं नाही तर लोकसभा विधानसभा त्याच्यामध्ये रिझल्ट लागेल तो लागेल. पण आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आणि इतर सर्व संघटनेच्या वतीने खळखट्याचं आंदोलन करणार आहे. कारण का त्याला आम्ही 1 वर्ष जिल्हा प्रशासनाची वाट बघितली, राज्य सरकारची वाट बघितली, परंतु आम्हाला कोणताही समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. आणि आता बघितलं तर आपण आम्ही गेलो कलेक्टर ऑफिसमध्ये तर अरेरावीची भाषा केली जाते, निवेदन नीट स्वीकारलं जात नाहीये. तर असं चालवून घेणार नाही. आम्ही पण एक सरकारचा भाग आहे, रिपब्लिकन पक्ष सरकारमध्ये आहे. त्यामुळं आम्ही असं अजिबात उलट्या सुलट्या भाषा कोणाच्या लुंग्या पुंग्या सुंग्याच्या सहन करणार नाही. जर अण्णाभाऊ साठेंचं नाव
शेंद्रे बोगदा या रस्त्याला दिलं नाही तर येत्या काळामध्ये खळखटाक आंदोलन आम्ही करणार. झालेल्या वस्तुस्थितीला व कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नाला पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. विश्वविख्यात साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सातारा या ऐतिहासिक जिल्ह्यामधला जो बहुजन समाज आहे त्यातील मातंग समाज अग्रगण्य पद्धतीनं जागृत होऊन फुले आंबेडकरांची विचारधारा जनमानसात पोहोचवण्याचं काम करीत आहे. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा अतिशय संघर्षानं आम्ही गेले होते मुंबईला. त्यांनी 10 दिवस त्या रस्त्याचं काम मजूर म्हणून केलेलं आहे आई वडिलांसमोर. आणि त्याच रस्त्याच्या वडा झाडाला जे आत्ता सांगितलं किशोर भाऊंनी की ऐतिहासिक नोंद आहे आणि हा संशोधनाचा भाग आहे की रॉबिनहुड, इंडियन रॉबिनहुड फकेरा याला इंग्रजांवर लढतोय म्हणून, सर्वसामान्य बाजू मांडतोय म्हणून तिथल्या एका वडा झाडाला फाशी दिलेली आहे. हा मोठा संदर्भ इतिहास त्या साताऱ्यामध्ये घडलेला असताना या रस्त्याला नाव द्यावं अशी गेल्या वर्षापासून आम्ही मागणी करतोय. आम्ही प्रतिकात्मक बोर्ड पण लावलेला आहे. तो सरकारी आदेश व्हावा आणि बहुजन समाजाच्या सर्व जाती जमातीच्या लोकांचा आदर करून या सरकारनं तात्काळमध्ये 1 ऑगस्ट पूर्वी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मार्ग असं नावाचा फलक शासनामार्फत लावावा अशी सर्व संघटनांच्या वतीनं आमची शासनाला विनंती आहे. जर केलं नाही, आमची मागणी तुम्ही करतच नाही, आम्हाला अनुभव आहे, जर केलं नाही तर आम्ही समाज जागृत करू आणि तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ. धन्यवाद. बोगदा ते शेंद्रे या रस्त्याला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव द्यावं या संदर्भात गेले 2 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत. गेल्या वर्षी आम्ही शासनाला माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत निवेदन दिलेले आहे की जेणेकरून हे जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ज्या रस्त्याला खडी टाकण्याचं काम केलं किंवा त्या रस्त्यावर काम केलं, त्याच्या कुटुंबियानं काम केलं आणि त्या रस्त्याची जवळीक अण्णाभाऊंची आहे. कारण का शूटिंग जी झालेलं आहे फकेरा या कदंब सिनेमाचं ते सुद्धा या जकातवाडी आणि या रस्त्यालगत असलेल्या शेंद्रे ते बोगदा या रस्त्यावर शूटिंग सुद्धा झालेलं आहे. त्याचे पुरावे सुद्धा आहेत आणि म्हणून हा रस्ता एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही शासनाला विनंती 2 वर्ष झाली केलेली आहे आणि आताही करत आहोत. तरी ताबडतोब त्या रस्त्याचं नामकरण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मार्ग असं शासनानं करावं अशी पुन्हा एकदा शासनाला विनंती करण्यात येते. धन्यवाद.